Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session, guides. Hello guys, how are you? I hope you will be fine. In today's session, we will discuss about the second part of the 13th chapter, that is chemical change and chemical bond. In first part, we have seen that what is meant by chemical change and what are the types of chemical change that are man-made changes and natural changes. तर आज आपण या सेकंड पार्ट मध्ये केमिकल बॉन्ड म्हणजे काय हे पाहणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल आपण समजून घेऊया की बॉन्ड म्हणजे काय. आपले बरेचसे रिलेशनशिप असतात, मग ते रिलेशनशिप आपल्या फ्रेंड सोबतचे असू देत किंवा आपल्या फॅमिली मेंबर सोबतचे असू देत. जर आपला एखाद्या व्यक्तीशी त्यांचे विचार, त्यांचे स्वभाव जर जुळला किंवा त्यांचे विचार आणि स्वभाव जर आपल्यासारखे असतील, सेम असतील, किंवा आपल्या दोघांमधली दोन फ्रेंड्स मधली जर अंडरस्टँडिंग सेम असेल, तर त्यांच्यामधला जो काही बॉन्ड असतो तो दिवसेंदिवस स्ट्रॉंगर बनत असतो. तशाच पद्धतीचे हे जे काही केमिकल बॉन्ड्स असतात त्यांचं नेचर देखील त्यांच्या रिलेशनशिपवर डिपेंड असतं. जर त्यांचे व्हॅलन्सी, त्यांचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जर जुळले तर त्यांचा बॉन्ड हा स्ट्रॉंगर आणि स्ट्रॉंगर बनत जात असतो. तर आता आपण पाहूया की केमिकल बॉन्ड म्हणजे काय. We have seen the relationship between electronic configuration and valency of an element in the chapter inside the atom. आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आणि व्हॅलन्सी यांच्यामधला जो काही संबंध आहे तो इनसाइड द ॲटम या चॅप्टर मध्ये पाहिलेलाच आहे. Noble gases do not form any chemical bond as their electron octet or duplet is complete, while the atoms with incomplete electron octet duplet form chemical bonds. पहा, जे काही नोबेल गॅसेस असतात त्यांचे जे काही ऑक्टेट असतात आणि डुप्लेट असतात ते कंप्लीट असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा केमिकल बॉन्ड होत नाही किंवा बनतच नाही. पण जर आपण जे काही इनकम्प्लीट ऑक्टेट असतात किंवा डुप्लेट असतात ते एलिमेंट्स पाहिले तर त्यांच्यामध्ये बरेचसे केमिकल बॉन्ड बनत असतात. फर्स्ट ऑफ ऑल आपण समजून घेऊया की डुप्लेट म्हणजे काय आणि ऑक्टेट म्हणजे काय. आपल्याला माहित आहे की हा एखादा ॲटम आहे आणि त्या ॲटमचे बरेचसे शेल असतात, सबशेल असतात. तर त्याच्यामधला जो काही फर्स्ट शेल असतो आणि त्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन्स असतात त्याला डुप्लेट असं म्हटलं जातं. आणि 2 इलेक्ट्रॉन भेटल्यानंतरच हा जो काही फर्स्ट शेल असतो तो कंप्लीट होत असतो, त्याची व्हॅलन्सी सॅटिस्फाय होत असते. नेक्स्ट आहे सेकंड शेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला 8 इलेक्ट्रॉन्स पाहायला भेटतील. तर हे जे काही 8 इलेक्ट्रॉन्स असतात ते त्या शेल मध्ये कुठे पण फिरू शकतात. तर हे जे काही 8 इलेक्ट्रॉन्सचा शेल असतो त्याला आपण ऑक्टेट असं म्हणत असतो. तर नोबेल गॅस मध्ये हे जे काही ऑक्टेट असतात ते टोटली कंप्लीट असतात. तर या उलट जे काही बाकीचे एलिमेंट्स आहेत त्यांच्यामध्ये मात्र ऑक्टेट आणि डुप्लेट हे इनकम्प्लीट असतात. रिझन्स फॉर दिस, इट इज अन ॲटम युजेस इट्स व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स ड्युरिंग फॉर्मेशन ऑफ अ केमिकल बॉन्ड. आणि याच्या मागचं कारण म्हणजे ज्या ॲटम्सचे जे काही व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स आहेत ते एकमेकांना शेअरिंग करून किंवा एकमेकांचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स घेऊन त्यांच्यामधनं केमिकल बॉन्ड बनवून आपले ऑक्टेट आणि डुप्लेट कंप्लीट करण्याचं काम हे इनकम्प्लीट इलेक्ट्रॉन करत असतात. मोर ओव्हर, ऑन फॉर्मिंग केमिकल बॉन्ड्स इक्वल टू इट्स व्हॅलन्सी, द ॲटम अटेन्स द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ कंप्लीट ऑक्टेट और डुप्लेट. जे काही जास्तीत जास्त केमिकल बॉन्ड्स असतात ते केमिकल बॉन्ड्स हे जे काही व्हॅलन्स ॲटम्स आहेत किंवा जे काही त्यांचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन्स आहेत जे की त्यांना ऑक्टेट आणि डुप्लेट कंप्लीट करायला मदत करत असतात त्याच्यामुळेच बनत असतात. तर ज्या पद्धतीने केमिकल चेंजेसचे 2 टाइप्स होते, कोणते कोणते ते टाइप्स होते, नॅचरल केमिकल चेंज आणि मॅनमेड केमिकल चेंज. तशाच पद्धतीने केमिकल बॉन्डचे देखील 2 महत्वाचे टाइप्स आहेत आणि ते म्हणजे फर्स्ट आहे आयोनिक बॉन्ड तर सेकंड आहे कोव्हॅलंट बॉन्ड. फर्स्ट ऑफ ऑल आपण पाहूया की आयोनिक बॉन्ड म्हणजे काय. फर्स्ट ऑफ ऑल आपण समजून घेऊया आयन म्हणजे काय. आयन हा शब्द आपल्याला या
चॅप्टर मध्ये किंवा या पार्ट मध्ये सतत सतत ऐकायला भेटणार आहे. तर आयन म्हणजे काय? एखादा असा ॲटम की ज्याच्यामध्ये त्याचे प्रोटॉन्सचे आणि त्याचे इलेक्ट्रॉन्सचे नंबर हे इम्बॅलन्स असतील किंवा प्रोटॉन नंबर कमी असतील आणि इलेक्ट्रॉन नंबर जास्त असतील आणि ते चार्ज असतील. समजा एखादा इलेक्ट्रॉन आहे, इलेक्ट्रॉनला इंडिकेट करताना आपण त्याच्यावरती मायनस किंवा निगेटिव्हली चार्ज असं दर्शवत असतो. समजा Na म्हणजे सोडियम आणि त्याचा ॲटॉमिक नंबर आहे 11. तर त्याचं ऑक्टेट आणि डुप्लेट कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती एक ॲटम इलेक्ट्रॉन रिमेनिंग राहत असतो. तर तो जो काही इलेक्ट्रॉन रिमेनिंग आहे तो डोनेट करेल Na आणि तो पॉझिटिव्हली चार्ज बनेल, कारण तो डोनेट करतोय. आणि जो काही घेणारा एलिमेंट असेल, जो काही घेणारा ॲटम असेल तो निगेटिव्हली चार्ज बनेल, कारण तो ऍक्सेप्ट करणार आहे. तर कॅटायन आणि अनायन असं त्यांना आपण म्हणतो. ते आपण नेक्स्ट म्हणजेच आयोनिक बॉन्डचं जे काही एक्झाम्पल आहे NaCl याच्यामध्ये पाहणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल आता आपण समजून घेऊया की आयोनिक बॉन्ड म्हणजे काय. लेट अस फर्स्ट सी हाऊ द कंपाऊंड सोडियम क्लोराइड इज फॉर्म्ड फ्रॉम द ॲटम्स ऑफ द कॉन्स्टिट्यूएंट एलिमेंट सोडियम अँड क्लोरीन. सर्वप्रथम आपण जे काही सोडियम क्लोराइड म्हणजे आपलं साल्ट, मीठ, आपण दैनंदिन जीवनामध्ये जे काही साधं मीठ वापरतो ते कशा पद्धतीने फॉर्म होतं आणि त्याच्यामधले जे काही घटक आहेत, एलिमेंट्स आहेत त्याच्यामधले सोडियम आणि क्लोरीन, तर त्यांच्यापासून कशा पद्धतीने तयार होतं बरं. फॉर दिस पर्पज लेट अस सी द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ सोडियम अँड क्लोरीन. आणि याच्यामुळेच आपल्याला सोडियमचं आणि क्लोरीनचं जे काही इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे ते पाहावं लागेल. तर सोडियमचा ॲटॉमिक नंबर आहे 11 आणि त्याचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 281. तर त्याचप्रमाणे क्लोरीनचा ॲटॉमिक नंबर आहे 17 आणि त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 287. तर हा जो काही सोडियम आहे त्याचं ऑक्टेट आणि डुप्लेट कंप्लीट होऊन त्याच्याकडे एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आहे. तर क्लोरीनला त्याचं थर्ड शेल कंप्लीट करण्यासाठी एक इलेक्ट्रॉन कमी पडतोय. तर हे दोघे काय करतील, यांच्यामध्ये शेअरिंग करतील आणि हा जो काही एक इलेक्ट्रॉन आहे तो याच्यामध्ये ट्रान्सफर होईल आणि क्लोरीनचा जो काही थर्ड शेल आहे तो कंप्लीट होऊन तो स्टेबल बनेल आणि सोडियमचा सोडियम हा ऑलरेडी स्टेबल होता पण त्याच्याकडे एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन होता त्यामुळे तो डोनेट करून टाकेल. कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये आता बॉन्ड फॉर्मेशन होतो आपण आता पाहूयात. We have seen the correlation that the valency of sodium is 1 and it has one electron in its valence shell. The valency of chlorine is 1 as its valence shell is short of 1 electron to have a complete octet. पहा, आत्ताच सांगितल्याप्रमाणे की सोडियम मधला जो काही एक रिमेनिंग इलेक्ट्रॉन आहे, एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आहे, तो डोनेट केल्यानंतर हा जो काही क्लोरीन आहे तो स्टेबल बनेल आणि त्याचा थर्ड शेल तो कंप्लीट करेल. ऑन लॉस ऑफ अ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन फ्रॉम M शेल द इनअल्टिमेट शेल L of sodium atom becomes outermost shell. जेव्हा सोडियम हा त्याचा M शेल, जे काही शेल्स असतात, फर्स्ट शेलला आपण K शेल म्हणतो, त्याच्यानंतर शेलला आपण L शेल म्हणतो आणि थर्ड शेलला आपण M आणि लास्ट जो शेल असतो त्याला आपण N शेल असं म्हणतो. तर सोडियमचा हा थर्ड शेल असेल म्हणजे कोणता असेल, M शेल असेल आणि M शेल मधनं जर सोडियम त्याचा एक इलेक्ट्रॉन दिला तर क्लोरीनचा जो काही M शेल असेल तो कंप्लीट होऊन जाईल. इट हॅज 8 इलेक्ट्रॉन्स इन इट. इफेक्टिव्हली सोडियम अटेन्स अन इलेक्ट्रॉन ऑक्टेट स्टेट आणि सोडियमने एक इलेक्ट्रॉन दिल्यामुळे क्लोरीनचा जो काही थर्ड शेल आहे तो ऑक्टेट त्याचं कंप्लीट करून देईल. इफेक्टिव्हली सोडियम अटेन्स अन इलेक्ट्रॉन ऑक्टेट स्टेट. However, the electron number becomes 10. Hence, the positive charge plus 11 on the sodium nucleus is imbalanced and a Na plus cation carrying net positive charge plus 1 is formed. On the other hand, valence shell of a chlorine atom contains an electron less to the octet
state. On accepting an electron from outside, octet of chlorine is completed. However, the charge balance is disturbed due to addition of an electron to the neutral chlorine atom. This results in the formation of an anion, that is chlorine minus, carrying a net negative charge -1. क्लोरीन ला एक इलेक्ट्रॉन कमी पडतोय आणि सोडियम कडे एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा आहे. म्हणजे माझ्याकडे 29 रुपये आहेत आणि माझ्या एका फ्रेंड कडे 31 रुपये आहेत. तर तिला स्टेबल होण्यासाठी ती काय करेल, तिचा 1 रुपया मला देईल आणि माझ्याकडे पण 30 रुपये होतील आणि मी पण स्टेबल होईल. म्हणजेच सोडियमला 10 इलेक्ट्रॉन्स स्टेबल होण्यासाठी खूप झाले आणि त्याच्याकडे एक इलेक्ट्रॉन हा एक्स्ट्रा आहे. मग तो काय करेल, तो त्याच्यापासून जो काही एक इलेक्ट्रॉन आहे तो क्लोरीनला देऊ करेल, कारण क्लोरीनला एक इलेक्ट्रॉन ऑलरेडी कमी पडतोय. सो क्लोरीन तो इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करेल आणि तो निगेटिव्हली चार्जड बनेल आणि सोडियम हा इलेक्ट्रॉन देतोय, तो डोनेट करतोय, त्यामुळे तो पॉझिटिव्हली चार्ज बनेल. तर पॉझिटिव्हली चार्ज बनल्यामुळे सोडियम हा काय झाला, कॅटायन झाला. तर क्लोरीन हा ऍक्सेप्ट करतोय म्हणून क्लोरीन हा काय झाला, अनोयन झाला. When the elements sodium and chlorine combine, an atom of sodium gives its valence electron to the chlorine atom, whereby the cation Na plus and anion Cn minus are formed. आणि क्लोरीन आणि सोडियम यांच्यामधले इलेक्ट्रॉन ट्रान्सफॉर्मेशन झाल्यानंतर त्यांचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन, सोडियमचे जे काही व्हॅलन्स इलेक्ट्रॉन होतं त्याची व्हॅलन्सी शेवटच्या ऑर्बिट मधले जे काही रिमेनिंग इलेक्ट्रॉन्स असतात त्याला आपण व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स म्हणत असतो. तर ते व्हॅलन्स इलेक्ट्रॉन हा क्लोरीन ऍटम ऍक्सेप्ट करेल आणि तो स्टेबल बनेल आणि त्यामुळे काय होईल, Na प्लस कॅटायन आणि Cl मायनस हा अनोयन बनेल. आणि ते दोघं निगेटिव्हली, क्लोरीन हा निगेटिव्हली चार्ज आहे आणि सोडियम हा पॉझिटिव्हली चार्ज आहे. आपल्याला तर माहितच आहे की देयर इज ऑलवेज फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू डिफरंट पोल्स और टू डिफरंटली चार्ज्ड पार्टिकल्स. तर त्यामुळे काय होईल, ड्यू टू द इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन अपोजिट चार्जेस, the oppositely charged ions get attracted to each other and a chemical bond is formed between them. त्यांच्यामध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन निर्माण होईल आणि फोर्स ऑफ अट्रॅक्शन निर्माण झाल्यामुळे ते दोघे अपोजिटली चार्ज असल्यामुळे ते एकमेकांकडे अट्रॅक्ट होतील आणि त्यांच्यामध्ये एक केमिकल बॉन्ड तयार होईल. म्हणजे ज्याप्रमाणे मॅग्नेटचे जे काही साऊथ आणि नॉर्थ पोल हे एकमेकांकडे अट्रॅक्ट होत असतात, तशाच पद्धतीने हे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हली चार्ज आयन्स हे एकमेकांकडे अट्रॅक्ट होतील, कारण त्यांच्यामध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे आणि त्यामुळेच त्यांच्यामध्ये केमिकल बॉन्ड बनेल आणि तो केमिकल बॉन्ड इतका स्ट्रॉंग असेल की त्यांच्यामध्ये नवीन एलिमेंट, नवीन मॉलिक्युलचं फॉर्मेशन होऊन जाईल. The chemical bond formed due to an electrostatic force of attraction between the oppositely charged cation and anion is called an ionic bond or an electrovalent bond. म्हणजे हा जो काही केमिकल बॉन्ड ह्या इलेक्ट्रॉनचं डोनेटिंग आणि ऍक्सेप्टिंग झाल्यामुळे त्यांच्यामध्ये जो काही इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आहे आणि त्या फोर्समुळे एकमेकांमध्ये अट्रॅक्शन निर्माण झाल्यामुळे जो काही बॉन्ड तयार होईल, त्या बॉन्डला आपण नाव दिलेलं आहे आयोनिक बॉन्ड आणि त्याचप्रमाणे त्याचं दुसरं नेम आहे, अदर नेम आहे अन इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड. म्हणजे आपण याला ऑर मधलं नेम देखील म्हणू शकतो. जर तुम्हाला एक्झाम मध्ये अन इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड, एक्सप्लेन अन इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड असा क्वेश्चन विचारला तर तिथे मुळीच कन्फ्युज होऊ नका, कारण इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड म्हणजेच काय असेल, आयोनिक बॉन्ड. तो त्यामुळे लक्षात ठेवा की आयोनिक बॉन्डचं दुसरं नेम, त्याचं जे काही अदर नेम आहे ते म्हणजे इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड आहे. द कंपाऊंड फॉर्म्ड बाय मीन्स ऑफ वन ऑर मोर आयोनिक बॉन्ड इज कॉल्ड आयोनिक कंपाऊंड्स. आणि असा एखादा कंपाऊंड की ज्याच्यामध्ये 1 ते 2 आयोनिक बॉन्ड्स असतात त्याला आपण काय म्हणतो, आयोनिक कंपाऊंड्स म्हणतो. Formation of an ionic compound sodium chloride from a elements sodium and chlorine is shown with the help of diagrammatic representation of electronic configuration in the figure 13.3.
तर सोडियम मध्ये आणि क्लोराईड मध्ये कशा पद्धतीनं हा जो काही आयोनिक बॉन्डचं फॉर्मेशन झालं, त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, ते डायग्रामॅटिक पद्धतीमध्ये फिगर नंबर 13.3 मध्ये आपल्याला दाखवलं गेलं आहे. ते तुमच्या टेक्स्टबुक मध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. ते देखील आपण एक्सप्लेन करणार आहोत. वन आयोनिक बॉन्ड इज फॉर्म ड्यू टू द इलेक्ट्रिक चार्ज +1 or -1 or an ion. The valency of an ion is equal to the magnitude of the negative or positive charge on it. An ion forms the same number of ionic bonds as its valency. जशा पद्धतीने हे जे काही +1 आणि -1 हे आयॉन्स किंवा त्यांची व्हॅलन्सीज झालेले आहेत, तर त्यांच्या मॅग्नेट्यूड वरनं ते पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह चार्ज बनलेले आहेत. तर त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये सेम नंबरचे आयोनिक बॉन्ड्स तयार होतील आणि त्यांची व्हॅलन्सी देखील सेम असणार आहे. तर आता आपण डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन पाहूया की कशा पद्धतीने आयोनिक बॉन्ड हा सोडियम क्लोराईड मध्ये म्हणजे NaCl म्हणजे आपण त्याला काय म्हणतो साल्ट मध्ये कशा पद्धतीने होतं आपण पाहूया. तर ही आहे फिगर नंबर 13.3 आणि याचं टायटल म्हणजे याचं जे काही नाव आहे ते काय आहे, फॉर्मेशन ऑफ आयोनिक बॉन्ड ऑफ NaCl मीन्स आपण त्याला साल्ट देखील म्हणतो. तर हे जे काही साल्ट आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आयोनिक बॉन्ड तयार होतो आपण आता या डायग्रामॅटिक पद्धतीने समजून घेऊया. Na मीन्स सोडियम आणि त्याचा ॲटॉमिक नंबर किती आहे 11. तर याच्यामधला जो काही शेवटचा शेल आहे त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन हा एक्स्ट्रा आहे आणि क्लोराईड मध्ये त्याचं ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी एक इलेक्ट्रॉन कमी पडतोय. तर हा सोडियम काय करेल, त्याच्यापासून जो काही एक इलेक्ट्रॉन आहे तो या क्लोरीनला देऊन टाकेल आणि इथे डायग्राम मध्ये दाखवल्याप्रमाणे तो कंप्लीट करेल आणि सोडियम हा एक इलेक्ट्रॉन डोनेट केल्यामुळे प्लस चार्ज होईल, तर क्लोरीन हा एक इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट केल्यामुळे निगेटिव्हली चार्ज बनेल आणि अशा पद्धतीने त्याच्यामध्ये हा आयोनिक बॉन्ड बनून त्याचं NaCl मध्ये फॉर्मेशन होईल. तशाच पद्धतीने MgCl2 मॅग्नेशियम क्लोराईड मध्ये कशा पद्धतीने आयोनिक बॉन्ड फॉर्मेशन होतं ते इथे आपल्याला दिलं गेलं आहे. इथे देखील क्लोरीनच्या 2 मॉलिक्यूल सोबत मॅग्नेशियमचा एक ॲटम रिॲक्ट होईल, कारण क्लोरीनच्या दोन्ही मॉलिक्यूल मध्ये एक एक इलेक्ट्रॉन हा एक्स्ट्रा असेल. तर मग मॅग्नेशियमचा नेक्स्ट शेल कंप्लीट करण्यासाठी हे जे 2 क्लोरीन त्यांचा एक इलेक्ट्रॉन देऊ करतील आणि त्याचा नेक्स्ट शेल ते कंप्लीट करतील आणि त्यामुळे काय होईल, हे दोन्ही क्लोरीन हे निगेटिव्हली चार्ज बनतील कारण ते डोनेट करत आहेत आणि मॅग्नेशियम हा पॉझिटिव्हली चार्ज बनेल, पण नुसता पॉझिटिव्हली चार्ज न बनता तो 2+ पॉझिटिव्हली चार्ज बनेल. The figure 13.4 shows how the ionic compound magnesium chloride is formed from the elements using magnesium and chloride. आपण जस्ट आता पाहिलेली फिगर नंबर 13.4 याच्यामध्ये डायग्रामॅटिक पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे की ज्याप्रमाणे NaCl मध्ये आयोनिक बॉन्ड तयार झाला तशाच पद्धतीने मॅग्नेशियम क्लोराईड मध्ये देखील आयोनिक बॉन्ड तयार झालेला आहे. नेक्स्ट आहे show the formation of the following ionic compounds from the corresponding elements using 2 methods, namely numerical and diagrammatic representation of electronic configuration. इथे आपल्याला काही एक्झाम्पल्स दिले गेले आहेत आणि त्याच्यावरनं आपल्याला त्याचे न्यूमरिकल आणि त्याचप्रमाणे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन करून ते इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन्स आणि ते त्यांच्यामध्ये आयोनिक बॉन्ड्स कशा पद्धतीने कंप्लीट होतात ते इथे आपल्याला दाखवायचंय. म्हणजे पहा, ही काही पोटॅशियम आणि फ्लोरीन मध्ये इथे फ्लोरीनला एक इलेक्ट्रॉन कमी पडतोय तर पोटॅशियम मध्ये एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा आहे, तर हा डोनेट करेल आणि हा ऍक्सेप्ट करेल. तशाच पद्धतीने नेक्स्ट एक्झाम्पल मध्ये सुद्धा होईल. आपला जो काही फर्स्ट बॉन्ड होता कोणता आयोनिक बॉन्ड तो आपण पाहिलेला आहे. तर आता आपण सेकंड केमिकल बॉन्ड कडे वळूयात, तो म्हणजे कोव्हॅलेंट बॉन्ड. जशा पद्धतीने आयोनिक बॉन्ड मध्ये इलेक्ट्रॉनची शेअरिंग आणि ऍक्सेप्टिंग असायची तशा पद्धतीने या कोव्हॅलेंट बॉन्ड मध्ये इलेक्ट्रॉनची शेअरिंग आणि ऍक्सेप्टिंग न करता त्यांची म्युच्युअल अंडरस्टँडिंग असते. ती कशा पद्धतीने आपण आता पाहूयात. जनरली अ कोव्हॅलेंट बॉन्ड इज फॉर्म्ड when atoms of 2 elements having similar properties combine. कोव्हॅलेंट बॉन्ड हा तेव्हा तयार
होतं जेव्हा दोन एलिमेंट्सच्या ज्या काही प्रॉपर्टीज असतात त्या सारख्या असतात आणि जेव्हा ते कंबाईन होणार असतात किंवा एकत्र येणार असतात. सच atoms cannot exchange electrons. Instead, these atoms share electrons with each other. तर याच्यामध्ये या कोव्हॅलंट बॉन्ड मध्ये आयोनिक बॉन्ड सारखे इलेक्ट्रॉन शेअरिंग किंवा ऍक्सेप्टिंग होत नाही, तर याच्यामध्ये काय होतं, कॉमनली शेअरिंग असते. म्हणजे कशा पद्धतीने, द शेअर्ड इलेक्ट्रॉन्स बिकम अ कॉमन प्रॉपर्टी ऑफ बोथ द atoms and thereby the electron octet or duplet of the both atoms becomes complete. तर एकच इलेक्ट्रॉन हा दोन वेगवेगळ्या शेल मध्ये सेम असतो, कॉमन असतो आणि त्यामुळे काय होतं, त्यात दोन्ही मॉलिक्युलची, दोन्ही ॲटमची जी काही शेल्स असतात, मग ते ऑक्टेट असतील किंवा डुप्लेट असतील, ते कम्प्लीट होतात आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये स्टेबिलिटी निर्माण होत असते. लेट अस फर्स्ट कन्सिडर अन एक्झाम्पल ऑफ द हायड्रोजन मॉलिक्यूल. सर्वप्रथम आपण काय करूया, हायड्रोजन मॉलिक्यूलचं जे काही एक्झाम्पल आहे ते पाहूया आणि त्याचं मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे H2. तर त्याचे दोन मॉलिक्युल्स, दोन ॲटम्स आपण इथे पाहणार आहोत. वी हॅव सीन इन द चॅप्टर इनसाइड अन ॲटम that a hydrogen atom contains one electron. Its duplet is short of one electron and therefore the valency of the hydrogen is 1. आपण इनसाइड द ॲटम या चॅप्टर मध्ये पाहिलंच आहे की त्यांचा जो काही डुप्लेट असतो त्याच्यामध्ये एक एक इलेक्ट्रॉन असतो. मग त्यामुळे हायड्रोजनची व्हॅलेन्सी किती असेल, एक असेल, कारण हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर हा 1 आहे. मग त्याच्यामध्ये एकच इलेक्ट्रॉन असेल आणि तो देखील व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन असेल. मग दोन्ही ॲटम्सला, दोन्ही हायड्रोजनचे ॲटम्स हे आयडेंटिकल असतात, म्हणजे सारखेच असतात. ह्या हायड्रोजन ॲटमच्या ज्या काही प्रॉपर्टीज असतील त्याच ह्या हायड्रोजन ॲटमच्या असतील, कारण ते सिमिलर आहेत इन स्ट्रक्चर और इन मॉलिक्युलर, have similar tendency and therefore they share their electrons with each other. As a result, the electron duplet of the both hydrogen atom is complete and a chemical bond is formed between them. आणि त्यांच्या दोघांची जी काही टेंडन्सी आहे त्या दोघांनाही इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करायचे आहेत. मग ते इलेक्ट्रॉन तर दुसरे मॉलिक्युल्स देणार नाहीत. सो याचाच परिणाम म्हणून काय होईल, तर ते दोघे काय करतील, हा ह्याचा इलेक्ट्रॉन याला शेअर करेल तर हा ह्याचा इलेक्ट्रॉन याला शेअर करेल. दोघांमध्ये काय होईल, म्युच्युअल शेअरिंग होईल. ज्या पद्धतीने आपल्या फ्रेंड्स मध्ये म्युच्युअल शेअरिंग असते. म्हणजे समजा आपण आपल्या फ्रेंड सोबत कुठेतरी बाहेर फिरायला गेलो, तर फिरायला जात असताना आपण जर रिक्षाने त्या फ्रेंड सोबत गेले, जातानाचे जे काही ऑटोचं टॅक्स असेल त्याचे जे काही पैसे असतील तर फ्रेंडने दिले, तर येतानाचे पैसे आपण दिले पाहिजेत. म्हणजे ती काय झाली, म्युच्युअल शेअरिंग. दोघांमध्ये पण अंडरस्टँडिंग असली पाहिजे. तशाच पद्धतीची अंडरस्टँडिंग इथे या दोन हायड्रोजन मॉलिक्युल्स मध्ये आहे. त्यामुळे ते काय करतील, याचा एक ॲटम हा याच्याशी शेअर करेल आणि हा हायड्रोजन ॲटम हा याच्याशी शेअर करेल आणि त्यांच्यामध्ये एक बॉन्ड फॉर्म होईल आणि तो बॉन्ड म्हणजे कोणता बॉन्ड असेल, कोव्हॅलंट बॉन्ड, आणि त्यामुळे नवीन मॉलिक्यूल म्हणजे H2 फॉर्म होईल. द केमिकल बॉन्ड फॉर्म्ड बाय शेअरिंग ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स ऑफ टू ॲटम्स विथ ईच अदर इज कॉल्ड कोव्हॅलंट बॉन्ड. One covalent bond is formed by sharing of two valence electrons. The figure 13.5 shows the formation of H2 molecule from two hydrogen atoms using diagrammatic representation of electronic configuration. A covalent bond between two atoms is also represented by dash joining their symbols. पहा इथे डायग्राम मध्ये 13.5 मध्ये दिल्याप्रमाणे हे दोन इलेक्ट्रॉन्स एकमेकांशी शेअरिंग करून व्हॅलन्स इलेक्ट्रॉन एकमेकांशी शेअर करून बॉन्ड फॉर्म करतील आणि तो बॉन्ड म्हणजे कोणता बॉन्ड असेल, कोव्हॅलंट बॉन्ड असेल. तर त्याचं जे काही इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे किंवा त्यांच्यामध्ये कशा पद्धतीने शेअरिंग होते ती आपण डायग्राम 13.5 मध्ये व्यवस्थितपणे पाहिलेला आहे. Now let us see how an H2 molecule of a covalent compound is formed from hydrogen and oxygen atoms. आपण जशा पद्धतीने H2 मध्ये त्यांच्यामध्ये कोव्हॅलंट बॉन्डिंग होऊन कशा पद्धतीने मॉलिक्यूल कोव्हॅलंट बॉन्ड तयार होऊन तो मॉलिक्यूल तयार झाला, तशाच पद्धतीने हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे कोव्हॅलंट बॉन्ड तयार होईल, कशा पद्धतीने वॉटर मॉलिक्यूल फॉर्म होतो हे आपण पाहणार आहोत. इथे आपल्याला फिगर नंबर 13.6 मध्ये कशा पद्धतीने H2 मॉलिक्यूल मध्ये
कोव्हॅलंट बॉन्ड तयार होतो आपण पाहूया. देअर आर 6 इलेक्ट्रॉन्स इन द व्हॅलन्स शेल ऑफ ऑक्सिजन ॲटम. इट मीन्स दॅट द इलेक्ट्रॉन octet in oxygen is short of 2 electrons and the valency of oxygen is 2. In the H2O molecule and the oxygen atom completes its octet by forming 2 covalent bonds, one each with 2 hydrogen atoms. While this happens, the duplets of the 2 hydrogen atoms also are completed. तर पहा, हे जे काही हायड्रोजनचे ॲटम्स आहेत त्यांच्यामध्ये एक एक इलेक्ट्रॉन असेल आणि ऑक्सिजनची व्हॅलन्सी किती असेल? ऑक्सिजनची व्हॅलन्सी असेल 2, कारण त्याला 2 इलेक्ट्रॉन्स पाहिजे. व्हॅलन्सी म्हणजे एखाद्या ॲटमला त्याचे ऑक्टेट किंवा डुप्लेट कंप्लीट करण्यासाठी किती इलेक्ट्रॉन्स लागतात किंवा त्याच्या आउटरमोस्ट शेल मध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात याच्यावरती त्यांची व्हॅलन्सी ही डिपेंड असते. तर हायड्रोजनकडे एक इलेक्ट्रॉन आहे आणि ह्या हायड्रोजन ॲटमकडे देखील 1 इलेक्ट्रॉन आहे. मग त्याचं ऑक्सिजनचं ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी त्याला 2 इलेक्ट्रॉनची गरज आहे. मग हा हायड्रोजन ॲटम त्याच्याशी शेअरिंग करेल आणि हा हायड्रोजन ॲटम पण त्याच्याशी शेअरिंग करेल. इथे दाखवल्याप्रमाणे ते एकमेकांशी शेअरिंग करतील आणि H2O मॉलिक्युलचं फॉर्मेशन करतील. तर यांच्यामध्ये जो काही बॉन्ड तयार झाला तो बॉन्ड म्हणजे दुसरा तिसरा कोणताही बॉन्ड नसून तो कोव्हॅलंट बॉन्ड आहे. तर कोव्हॅलंट बॉन्ड म्हणजे इलेक्ट्रॉनचे डोनेटिंग किंवा ऍक्सेप्टिंग न करता त्यांची म्युच्युअल शेअरिंग करणं म्हणजेच कोव्हॅलंट बॉन्ड आहे. नेक्स्ट आहे यूज युअर ब्रेन पॉवर. जरा डोके चालवा. देअर इज वन कोव्हॅलंट बॉन्ड बिटवीन द कॉम्पोनंट ॲटम्स H and Cl of the molecule HCl. Use this information to represent the formation of HCl molecule from H and Cl atoms diagrammatically. आपण हायड्रोजन आणि क्लोरीन मॉलिक्यूल मध्ये कोव्हॅलंट बॉन्ड होतो. मग हायड्रोजन आणि क्लोरीन मॉलिक्यूलचं जे काही कोव्हॅलंट बॉन्डिंगचं फॉर्मेशन आहे तर त्याचं डायग्रामॅटिकली रिप्रेझेंटेशन आपल्याला इथे करायचं आहे. तर फ्रेंड्स, इथे आपला हा जो काही 13 चॅप्टर होता केमिकल चेंज आणि त्याचप्रमाणे केमिकल बॉन्ड हा संपतो. जर तुम्हाला या चॅप्टर बाबत कुठलाही प्रॉब्लेम असेल किंवा कोणत्याही पॉइंट संबंधात जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून कळवा. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असेल ते निश्चितपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि त्याचप्रमाणे नेक्स्ट चॅप्टरचे आणि या चॅप्टरच्या एक्सरसाइजचे व्हिडिओ देखील तुम्हाला 8th स्टँडर्ड सायन्स या फोल्डरमध्ये पाहायला भेटतील. सो फ्रेंड्स, कसा वाटला हा आजचा पार्ट? जर तुम्हाला हा पार्ट आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स सोबत आणि रिलेटिव्ह सोबत शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुमची मदत झाली तशी इतरांची पण होऊ द्यात आणि व्यवस्थितपणे अभ्यास करा आणि तुमचे प्रॉब्लेम्स शेअर करत जा. भेटूया लवकरच नेक्स्ट चॅप्टर सोबत, नेक्स्ट व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.